नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. शहादा येथील जयप्रकाश नारायण सहकारी सुतगिरणीत 500 कामगार कार्यरत असून शासनाच्या विविध योजनांचा लाभ या कर्मचाऱ्यांना मिळत नाही. तसेच कामगार कायद्यानुसार PF आणि इतर कपाती होत असूनही ते पैसे कर्मचाऱ्यांच्या अकाउंटला भरले जात नसल्यानं अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. कामगारांनी बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. मात्र कामगारांचा संप सुरू असूनही सूतगिरणी प्रशासन कामगारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. शहादा येथील जयप्रकाश नारायण सूतगिरणीत 500 अधिक कामगार कार्यरत असून या कामगारांना गेल्या काही वर्षांपासून वेतनवाढ करण्यात आली नसून त्यासोबत कामगार कायद्यानुसार आवश्यक असल्या सुखसुविधाही उपलब्ध करून दिल्या जात नाही. कामगारांच्या विविध फंडांचे पैसे कापूनही संबंधित खात्यांमध्ये भरले जात नसल्याने कामगारांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यासोबत रिटायर कर्मचाऱ्यांची कपात झालेल्या निधीचा पैसाही परत मिळत नसल्याने कर्मचारी अडचणीत सापडला आहे. या संदर्भात वारंवार सूतगिरणी प्रशासनाकडे कैफियत मांडल्यानंतरही त्यावर उपाययोजना न करता प्रशासनातील अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात, त्यामुळे कामगारांनी बेमुदत काम बंद आंदोलनात सुरू केलं आहे. आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी कामगार संघटनांनी दिला आहे. पांडुरंग रामदास साळुंके, सूतगिरणीवर 34-35 वर्षापासून कामाला आहे. इथं कामगार आपल्या मजबुरीने काम करत आहेत. 35 वर्षापासून 10,000 रुपये पगार आम्ही उचलतोय. प्रत्येक वर्कर इथं 8-10-12 हजारच्या वरती काम कोणी करत नाही. तरीसुद्धा यांनी मागच्या 18 महिन्याच्या PF आमच्या रोखून धरलेला आहे आणि चालूसुद्धा 6 महिन्याच्या PF आहे. कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमने चालवतोय आम्ही काम करतोय. त्याचप्रमाणे अनेक इथं मागण्या आणि सुविधांचा अभाव असल्यामुळे हा संप आम्हाला करावा लागत आहे. रिटायरमेंट झालं तरी त्यांना ग्रॅज्युएटी नाही, पेन्शन लागू होत नाही. काही कामगार काही खाते बंद पडलेले आहेत, ते 1 वर्षापासून घरी आहेत, त्यांनाही कामावर घेतलेलं नाही आहे. काही कारणास्तव काही कामगार घरी राहून जातात, तरी त्यांचा पगार कमी करण्यात येतो आणि त्यांना कामावर ठेवण्यात येतं, अशी यांची मनमानी चालू आहे. त्याचबरोबर अनेक समस्या अशा आमच्या आहेत. आरोग्याची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही, अशा अनेक समस्या आमच्या कामगारांच्या आहेत. तरी कॅन्टीनची व्यवस्था नाही, तरी सुद्धा आम्ही मजबुरीने आम्ही या इथं कामाला आलेलो आहेत आणि काम करतोच आहोत. आम्ही या मागण्यांसाठी इथं बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा संप सतत चालूच राहणार आहे. आम्हाला आमचा PF कापलेला आहे. यांनी दर महिने आपला PF कापले जातो आणि हे पैसे भरत नाही. मग हे पैशांचा करता काय? ते आमचे PF भरून द्यावा. यांनी PFच नाही भरत, हे फक्त सांगता की आम्ही या महिन्यात भरून देऊ, त्या महिन्यात भरून देऊ, पण भरतच नाही. आणि PFचे PF कापल्या जातो आहे आमचा. आता किती महिन्याचे PF राहिलेला तुमच्या? मागचा बी बाकी आहे ना, आता चालूचा पण बाकी आहे. चालू महिन्यांचे सुद्धा बाकी आणि एवढी महागाई वाढलेली आहे तर पगार सुद्धा आम्हाला व्यवस्थित नाही आहे. कोणाचं 300-200 एवढेच पगार वाढवता, बोनस नाही देत नाही आम्हाला. दर वर्षाचं बोनस, मागच्या वर्षाचं बोनस बाकी आहे, तो सुद्धा आम्हाला मिळाला नाही. आणि हे पगारी रजा निघालेले आहे, ते पगारी रजा सुद्धा ते मान्य करत नाही टाकायचे तुमचे पगारी रजा. आता पगार जो आहे त्याच्यातून बी कमी करून घेतलेला आहे त्यांनी. मग आता तुम्ही काय करणार आता? आम्हाला आमची मागणी जो आहे तेवढी पूर्ण करून द्यायची. जेवढे आहे बो आमचे PF वगैरे भरलेले, आम्ही त्याच्यावरच हे PF याच्यावरच कापतो ना, की मागं पडायला पाहिजे काहीतरी पैसे आपल्याला पुढं काही कधी कामात येतील ते पैसे. पण यांनी PFच नाही भरलेला आहे तर कुठं कामातून येतील आणि कुठं पैसे काढायचे? तुमचं नाव? लताबाई. प्रतिनिधी सल्लाउद्दीन लोहार, DNA मराठी, शहादा, नंदुरबार.